कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं विजना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। साळशी गावकरवाडी गवळदेव येथील लोहळावर साळशी ग्रामस्थांनी श्रमदानातून कच्चा बंधारा बांधलाय। यामुळे विहिरीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार असून पाण्याचे स्रोत बळकट होणार आहे। वागदे मांगरवाडी येथील अरुण धोंडू गोसावी वय 52 हे मांगरवाडी येथील सार्वजनिक विहिरीच्या पाण्यामध्ये मृतावस्थेत आढळलेत। ही घटना रविवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे। सकाळच्या सुमारास राहत्या घरातून बेपत्ता झाल्यानंतर त्यांचा शोध सुरू असताना विहिरीच्या पाण्यात मृतदेह आढळलाय। रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या अधीनस्थ असणाऱ्या वायुवेग पथकामार्फत विहित वेगापेक्षा जास्त वेगाने जाणाऱ्या 100 वाहनांवर वेग मर्यादेचे उल्लंघन केल्याबद्दल कारवाई करण्यात आली आहे। दारिस्ते पवारवाडी येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने 2 ठिकाणी छापा टाकून 4000 रुपये किमतीची गावठी गुळाची दारू व 39,900 रुपयांचे गुळ नवसागर मिश्रित रसायन जप्त केले। या प्रकरणी 2 महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय। सावंतवाडी येथील मोती तलावात गेल्या काही दिवसांपासून पाण्यातील मासे मृत होत आहेत। त्यामुळे तलावात माशांचा खच पडलेला पाहायला मिळतोय। परिणामी शहरात दुर्गंधी पसरली। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचा YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका।